नमस्कार, मी प्रिया कोकरे, प्रिया स्वयंपाक घरात मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण फणसाचे गोड वडे बनवणार आहोत। काफा फणस आहे, परवाच कापलेला, पण कोण खात नाही त्याच्यामुळे ना वडे बनवूया म्हटलं। हे आपल्याला ना असे फक्त फणस घ्यायचे आहेत। असे चांगले स्वच्छ फणस घ्यायचे आहेत। यातलं सगळं काढून टाकायचं फणसाचं आहे ते। काफा फणस आहे, गोड आहे खूप, म्हणून आपण त्याच्यामध्ये गुळाचा वापर कमी करणार आहोत। हे सुरेनी काढून टाकते। असं सुरेने काढून टाकायचं, आतमध्ये बी असते ना ती पण काढून टाकायची। बी नाही घ्यायची, असं सर आपल्याला घ्यायचं आहे। करून घेते हे बघा, सगळं साफ करून घेतले, पिया वगैरे काढून घेतले आणि एक दोनदा नळाखाली चांगलं असं धुवून घेतले आहेत मी। हां, आता आपण हे मिक्सरला लावायचं आहे, याची बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला। थोडं थोडं घालायचं, एकदम नाही घालायचं। याची पेस्ट करून घेते मी आता। त्याच भांड्यामध्ये मी ते हा एवढा गोळ घेतला आहे, थोडासाच घेतला आहे कारण फणस खूप गोड आहे, म्हणून थोडासाच घेतला आहे गोळ। जास्त गोड खाणार नाहीत ना, म्हणून आपल्यावर आहे कमी जास्त गोळ करायचा, पण कमीच घाला फणस जास्त गोड असला तर। हे पण आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे गुळाची। पेस्ट करून घेतली गुळाची पण आणि फणसाची पण, आता सर्व एकत्र करूया। आणि आपल्याला येत्या म्हणजे जेवढं पीठ मावेल ना तेवढं पीठ आपण थोडं थोडं घालून मळून घ्यायचं। हे आता एका परातमध्ये काढून घेऊया सर्व गूळ वगैरे। अख्खा राहिला असेल ना तो असा हाताने बारीक करून घ्यायचा आपण। हे बघा, हे असं अख्खा राहिला आहे ना, ते आपण हाताने असा बारीक करून घ्यायचा। त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालूया आपण, थोडं थोडंच घालूया आधी कारण आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे पीठ घालताना। इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्या अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे। चांगले वडे होतात सॉफ्ट एकदम। आणि इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ते पण आपण असं थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया। इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे मी वेलची पूड घेतले आणि जायफळ घेतले, वेलची पूड घालूया आणि जायफळ किसून घ्यायचं। थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे। वेलची पूड एक चम्मच घेतली मी आणि थोडं थोडं करून असं मिक्स करून घ्यायचं सर्व पीठ, ज्वारी गव्हाचं आणि तांदळाचं। असं थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे, चांगलं पिठाचा गोळा करायचा आहे आपल्याला।
आता हे पातळ झालंय ना, आता आपण थोडं त्यात थोडं थोडं पीठ मिक्स करूया. एकदम घातलं ना मग ते कमी पडणार ना फणस. आता हे खूप पातळ झालंय, आपल्याला अजून थोडं घट्ट करायचं आहे. थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, असं करून मिक्स करून घ्यायचं. परत चांगलं एकजीव करून घ्यायचं. पाणी नाही अजिबात घालायचं आहे आपल्याला, त्याच्यातच मळून घ्यायचं आहे. असं चांगलं मळून घ्यायचं आपल्याला पीठ. असं चांगलं मळून घ्यायचंय. चांगलं 5 मिनिटं मळून घ्यायचंय अजून. हे बघा चांगलं मळून झालंय पीठ. आता आपण हे अर्धा तास असंच ठेवूया, म्हणजे चांगलं मिळून येईल मीठ आणि मग चांगले वडे टेस्टी लागतील. आता हे आपण अर्धा तास असंच ठेवूया. हे बघा आता आपण असे गोळे तयार करून घ्यायचे पेड्यासारखे. तेल पण तापत ठेवलं आहे बारीक घास करून, म्हणजे आता आपण असे गोळे करून तयार करून घेऊया, म्हणजे पटपट लाटायला होतील. हे बघा तेल पण टाकलंय मी, ते थापून केले वडे आहेत. असं पाणी लावायचं पिशवीला, गॅस तेल तापलं की गॅस एकदम बारीक करायचा आणि असे थापून घ्यायचे. तेल जास्त तापलंय, गॅस एकदम बारीक करायचं. तेल जास्त तापलं की वडे चांगले शिजायला पाहिजे ना, कसे फुटत आहेत एकदम टम करून फणसाचे. फणस असं खायला कंटाळा येतो ना, मग असं वडे बनवायचे आवडीने मुलं खातात. मी असं थापून घ्यायचे, पाणी लावायचं हाताला, दुधाची पिशवी घ्यायची स्वच्छ धुवून आणि असे थापून घ्यायचे वड्यासारखे. ही 3 बोटं आहेत ना अशी थापून घ्यायची आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये परत पिशवीला असं पाणी लावायचं. परत असं गोळा घ्यायचा, तो थापून घ्यायचा. गोळे तयार करून ठेवले ना की पटापट होतात. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे करायचे, बाकीचं जर आपल्याला नको हवं असेल तर पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचे पीठ. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण करायचं, फ्रीजमध्ये ठेवायचा डबा पॅकबंद डब्यामध्ये. कसे मस्त फुगत आहे, तेल जास्त तापलंय, चांगले असे निथळून घ्यायचे तेल. परत टाकायचं, अलगद हाताने टाकायचं, एकदम भसकून नाही टाकायचं, अंगावर उडेल ते. परत असे टाकून घ्यायचं, एक एक असं करून घ्यायचं. हाताला असं पाणी कमी वाटलं तर परत पाण्यात खातं पाण्यामध्ये बोटं घालायची आणि असं चांगलं थापून घ्यायचं. लवडा बुडेल इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. म्हणजे खाली चिटकत नाही वडे, पीठ असल्यामुळे लगेच चिटकतं. मग तेल जरा जास्त घ्यायचं तळायला, ते तेल आपण भाजीला वगैरे वापरू शकतो. फुटताना असं तेल वर असून सोडलं ना मग चांगले फुटतात. गॅस एकदम
एकदम बारीक केलंय मी आता. मस्त झाले, एकदम छान बटाट्याची भाजी, काय वाटण्याची मिसळ किंवा सकाळी चहा बरोबर नाश्त्याला खूप छान लागतात, एक नंबर. असे मी सर्व करून घेते. तयार आहे कणसाचे गोड वडे, खूप छान झालेत. असा फणस आवडत नाही ना कुणाला, आमच्याकडे जास्त कुणाला आवडत नाही, मग असे वडे करायचे. आवडीने खातात भाजी बरोबर, बटाट्याची भाजी, काळ्या वाटाण्याची मिसळ, सकाळी चहा बरोबर नाश्त्याला खूप छान लागतात आणि एकदम सॉफ्ट होतात. एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट होतात, एकदम सॉफ्ट होतात. चहा बरोबर ते खूप छान लागतात. आवडले ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.